सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कणकवली तालुक्यातील कलमट गुरववाडी इथं एक धर्मप्रसाराचा कार्यक्रम सुरू असताना ग्रामस्थांनी तो सकाळी उधळला। त्यानंतर त्या ठिकाणी संबंधित धर्माच्या संदर्भात आढळलेलं साहित्य आणि प्रार्थनेसाठी आलेल्या लोकांना देण्यासाठी ठेवलेलं द्रव्य आणि कागदपत्र पोलिसांनी परत केलं। त्यामुळे संतप्त झालेल्या हिंदू समाजानं कणकवली पोलीस ठाण्यात धडक दिली। यावेळी पोलीस निरीक्षक तेजस नलावडे यांना धारेवर धरत जाब विचारला। यावेळी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं। यावेळी कलमट सरपंच संदीप मेस्त्री, भाजप तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, वागदे सरपंच संदीप सावंत, शहराध्यक्ष अण्णा कोदे, संदीप सावंत जानवली, माजी उपसरपंच स्वप्नील चिंदरकर, विजय चिंदरकर, अनुप वारंग, परेश आचरेकर, समर्थ पोरगावकर, पप्पू यादव, सदानंद चव्हाण, विनय गुरव, सागर पवार, प्रणय शिर्के, सूरज लोके, प्रसाद देसाई, श्रेयस चिंदरकर, मकरंद सावंत यांच्यासह हिंदू समाज कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। पोलीस निरीक्षक तेजस नलावडे आणि ठाणे अंमलदार वेंगुर्लेकर यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करत संतप्त कार्यकर्त्यांनी जाब विचारला। संशयितांना पोलिसांचं संरक्षण कशासाठी? पोलिसांनी कुठलाही तपास न करता ताब्यात घेतलेलं साहित्य परत का केलं? पोलीस मॅनेज झाले आहेत का? संबंधित गुन्ह्यासंदर्भात एक तक्रारदार तक्रार देत असताना दुसरीकडे साहित्य मागे देण्यामागे हेतू काय? ही आमची फसवणूक आहे का? आमच्या हिंदू समाजासाठी हा लढा लढतोय। चुकीच्या पद्धतीनं पोलिसांनी आमची फसवणूक करू नये असा इशारा संदीप मेस्त्री, स्वप्नील चिंदरकर, अनुप वारंग, मिलिंद मेस्त्री यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी दिला। यावेळी पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली। या तणावामुळे कणकवली पोलीस ठाण्यात पोलीस उपविभागीय अधिकारी घनश्याम आढाव हे देखील दाखल झाले। साहेब आता हे काय बघितलं हे पण रोज पेटवलं त्याचं हे सरबत आहे। सकाळचं क्लिअर होतं क्लिअर ह्याच्यात सरळ गुलाबाचे पाकळे आहे। हे आता सरबत केलेलं आहे। तुम्ही काय सांगू नका। आम्ही पण बघितलं हे सगळे ग्लास हे काय झालं तुमच्याबरोबर सकाळी मी बघितलं तुमच्यावरचा विश्वास वकील आणलाय ते तुमच्या
बाबांना सकाळपासून तुमच्या बाबांना स्वतःहून सांगितलं. किती वेळ झालो आम्ही भेटी? उद्या सकाळी जाऊन सांगितलं. आम्ही वकील बोलावला इकडे. कोणत्या पालकमंत्र्यांचा फोन आला तुम्हाला? जेवच्याची सामान त्याच्या पाठी पैसे सगळे होते जप्त घेतले पण ते पण देऊ लागले. त्याची पंचायती घातल्यास का तुम्ही? पंचायती नाही रजिस्टरला